श्री भास्करराव किसनराव शिंदे यांच्या शेतीच्या प्रवासामध्ये आपले स्वागत आहे। जे एक कृषी क्षेत्रातील अग्रणी व दूरदर्शी असे व्यापारी आहेत। आज आपण यांच्या प्लॉटवर आहोत। 3 महिन्यापूर्वी मी भास्कर साहेबांना भेटलो, तेव्हा त्यांच्या प्लॉटचं नवीन काम चालू होतं आणि त्यांनी त्यांच्या बागेबद्दल मला माहिती दिली। शिंदे साहेबांना भेटल्यानंतर मी त्यांच्याकडनं त्यांचे प्रॉब्लेम्स व त्यांचे इश्यूज येणारे समजून घेतले व त्या हिशोबाने मी त्यांना आपले ग्रिपल प्रोडक्ट सजेस्ट केले। शिंदे साहेबांना भेटल्यावर त्यांनी मला त्यांच्या नवीन प्लांटेशनची माहिती दिली व मला सांगितले की आपली प्लॉटची लांबी जास्त असल्यामुळे मला वायर लूज होण्याचा प्रॉब्लेम आहे। तर त्या हिशोबाने मी त्यांना आपले ग्रिपलचे GP1 लॉक्स आणि जी पॅकेट हे सजेस्ट केले। त्यानंतर त्यांनी ते वापरून आपल्या प्लॉटमध्ये तारीचा जो इश्यू होता तो ऑलमोस्ट कमी केला आहे। शिंदे साहेबांनी ग्रिपलचे GP1 लॉक व जी-पॅक किट वापरून आपल्या बागेमध्ये तारेची, पैशांची व श्रमाची खूप मोठी बचत केली आहे आणि भविष्यात देखील ते आपल्यालाच रिकमेंड करणार आहेत। आमच्या द्राक्ष बागेची लांबी खूप असल्यामुळे तारी लूज होण्याचा फार मोठा त्रास होत होता। आम्हाला सचिन पाटील सर भेटले, त्यांनी ग्रिपलचे GP1 लॉक आम्हाला दिले। त्याच्यामुळं तारी टाईट करण्याचा फार मोठा त्रास आमचा कमी झाला आणि लेबर कॉस्टिंग आमची कमी झाली। त्यामुळे आम्ही इथून पुढं नवीन द्राक्ष बागांना सगळ्यांना GP1चे लॉक यूज करू।